चला आता आपण रस्स्याची तयारी झालेली आहे, रस्सा बनवायला घेऊ. झाले वा दिया जाएगा ना. लाल झाला का? टाक लाल झाला ना गरम ना. थोडस पाणी घालणार. गरम पाणी शक्यतो टाकायचं आहे, गरम पाणीच लागतं त्यासाठी. गरम पाणी टाकून झाल्यानंतर हे आपण नांगड्यांचं पाणी केलंय ते टाकायचं त्यामध्ये. नांग्याचं पाणी पूर्ण टाकून द्यायचं रश्श्यामध्ये आणि थोडस हलवायचं. हलवून घ्यायचं आणि 2-3 उकाळ्या द्यायच्या. मस्त रस्सा तयार होतो. आणि तुमच्या इकडे खेकड्याला काय बोलतात हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.